नमस्ते बालमित्रांनो, माझे नाव श्रीमती रुखसाना युसुफ शेख, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बिजवडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे। इयत्ता पहिली, विषय गणित, 1 ते 5 अंक सराव। मुलांनो, तुम्ही 1 ते 5 अंक शिकला आहात। या 1 ते 5 अंकांचा सराव आज आपण घेणार आहोत। चला तर मग, माझ्याकडे काही वस्तू आहेत। या आहेत काड्या। आता मी जितक्या काड्या ठेवीन तितक्या काड्या तुम्ही मोजायच्या। त्या काड्यांच्या संख्ये एवढा अंक खालीलपैकी कोणता आहे हा अंक तुम्ही ओळखायचा आहे आणि योग्य त्या अंकाला तुम्ही गोल करायचा आहे। काड्या मोजा। काड्या मोजून झाल्यानंतर खालीलपैकी त्याचा अंक कोणता आला का ओळखता पहा। तो अंक आहे 3। अगदी बरोबर। आता आपण हे ब्रश मोजणार आहोत। ब्रश मोजा आणि त्याच्या संख्ये एवढ्या अंकाला गोल करा। मोजले का ब्रश? आता ब्रश आहेत 4, म्हणून आपण गोल केला 4 ला। मुलांनो, हे ब्लॉक्स आता तुम्ही मोजायचे आहेत। ब्लॉक्स मोजून त्या खाली दिलेल्या संख्यांमधून योग्य त्या अंकाला गोल करायचा आहे। ब्लॉक्स मोजा आणि योग्य त्या अंकाला गोल करा। 5 ब्लॉक्स म्हणून 5 ला गोल। आता या पेन्सिल्स आपल्याला मोजायचे। पेन्सिल्स किती आहेत मोजा बरं, आणि पेन्सिलच्या संख्ये एवढ्या अंकाला गोल करायचा। पेन्सिल्स आहेत 2, म्हणून आपण गोल करणार आहोत 2 ला। हा आहे खडू। खडू मोजा बरं आता। अगदी सोपं आहे ना। खडू आहे 1, म्हणून आपण गोल करायचा 1 ला। आता आपण थोडा वेगळा सराव करूया। काड्या मोजा आणि त्याच्या संख्ये एवढा अंक दिलेल्या चौकटीमध्ये लिहा। काड्या आहेत 3, म्हणून आपण लिहिला 3। आता हे ब्रश तुम्ही मोजायचे आहे आणि ब्रशच्या संख्ये एवढा अंक दिलेल्या चौकटीमध्ये लिहायचा। ब्रश आहेत 5, म्हणून लिहिले 5। मुलांनो, आता तुम्ही या पेन्सिल्स मोजा आणि पेन्सिलच्या संख्ये एवढा अंक चौकटीमध्ये लिहा। पेन्सिल्स मोजा। पेन्सिल्स आहेत 4, तुम्ही लिहायचा 4। ब्लॉक्स मोजा बरं आता। ब्लॉक्स मोजा आणि त्याचा अंक लिहा 2। बरोबर। आता आपण आणखी थोड्या वेगळ्या प्रकारचा सराव करूया। या दिलेल्या चौकटींमध्ये मी एक अंक लिहिणार आहे। ते अंक वाचा व त्या अंकांनी एवढ्या वस्तू त्याच्या समोर मांडा। हे मी लिहिले अंक। सर्वात वरच्या चौकटीमध्ये आहेत 3, त्यामुळे मी त्या समोर ठेवले 3 ब्लॉक्स। त्या खालील चौकटीमध्ये लिहिला आहे 2, म्हणून मी काड्या किती ठेवल्या 2। त्या खाली आहेत 4, म्हणून मी ब्रश ठेवले 4। खाली आहे 1, म्हणून मी पेन ठेवला 1। सर्वात खाली आहेत 5 आणि मी खडू ठेवले बरोबर 5। आता मुलांनो, तुम्ही तुमच्या गणिताच्या वहीमध्ये याप्रमाणे अंक लिहून घ्या आणि त्या अंकांनी एवढे चित्र किंवा रेखा काढा। त्याचप्रमाणे इथे मी काही चित्रे काढत आहे। हे आहेत कप। कप मोजा व कपाच्या संख्ये एवढ्या अंकाला गोल करा। हे आहेत चेंडू। चेंडू मोजा व चेंडूच्या संख्ये एवढ्या अंकाला गोल करा।
काय आहेत पहा बरं. बरोबर, ही आहेत फुले. फुले मोजा व फुलांच्या संख्ये एवढ्या अंकाला गोल करा. आता हे पहा बरं कशाचं चित्र आहे. अगदी बरोबर, हे आहे घर. किती घरं आहेत? घराच्या संख्ये एवढ्या अंकाला गोल कर. आता ही पहा बरे काय आहे. बरोबर, ही आहेत रंगीबेरंगी फुगे. आता फुगे मोजा आणि फुग्यांच्या संख्ये एवढ्या अंकाला गोल करा. अभ्यास करा, मजेत रहा. थँक यू.